apart from composition, apart from how to get the best out of the person, म्हणजे त्याचं व्यक्तिमत्व की त्याची पर्सनॅलिटी तुम्ही कशी बाहेर काढता. तर फोटोग्राफी इज नॉट अ आयसोलेटेड थिंग. फोटोग्राफी इज अन अलाइड आर्ट फॉर्म. म्हणजे त्याच्याकरता तुम्हाला भरपूर गोष्टी, कारण हाफ ऑफ इट इज टेक्नॉलॉजी अँड हाफ ऑफ इट इज आर्ट, अँड इट्स व्हेरी सब्जेक्टिव्ह अँड टेक्नॉलॉजी इज नॉट सब्जेक्टिव्ह. सो यू हॅव टू गेट युअर ग्रॅमर राईट सो दॅट द रेस्ट ऑफ इट फॉल्स इन टू प्लेस. तर आता मी काय सांगू, कारण आम्ही फिल्मच्या दिवसातनं सुरुवात केली, पण म्हणून आम्हाला डिजिटलला चेंज व्हायला मुळीच त्रास नाही झाला. बिकॉज लाईट कॅनॉट चेंज, युअर मीडियम विल चेंज. सो देअरफॉर आय डोंट थिंक की जर तुम्हाला जर ह्या गोष्टी जर कळल्या त्याच्यामध्ये तुम्ही इंटरेस्ट घेतला पाहिजे. यू कॅनॉट से की नाही मला काय करायचं मेकअपचं, मला काय करायचं फॅशनचं, ते बघून घेतील. नाही, तसं नाही. मग ते बघून घेत असतील तर मग तुमची फोटोग्राफी मीडिओकर होईल. तुम्हाला जर इफ यू वॉन्ट टू बी इन कंट्रोल ऑफ युअर ओन सब्जेक्ट, मग तुम्हाला त्या सब्जेक्टबद्दल सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे. मला वाटतं एक कुणाची जर मी पोर्ट्रेचर करतोय तर तो ॲज अ ह्युमन बिंग कसा आहे, त्याची कॅरेक्टरिस्टिक्स, ते तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. म्हणून मी म्हणतो की फोटोग्राफी शिकवणं अतिशय सोपं आहे, पण फोटोग्राफ्स काढणं हे शिकवणं शक्य नाही, कारण दॅट इज युअर ओन केमिस्ट्री विथ द पर्सन दॅट यू डीलिंग विथ. तर म्हणजे आता बऱ्याच वेळेला मी काय मी प्रयत्न करतो की प्रत्येक वेळेला कोणाचा फोटो काढायच्या वेळेला ते लोक मला तरी येऊन भेटतील, नाही तर मी तरी त्यांना जाऊन भेटणं, म्हणजे त्यांच्यासुद्धा ॲटमॉस्फिअरचा मलाही एक पत्ता लागेल, किंवा ते जर मला माझ्याकडे येत असेल तर मग त्यांनासुद्धा कळलं पाहिजे की वी कॅन बी फ्रेंडली, म्हणजे आपण कॉन्व्हर्सेशन करू शकू. What is portraiture? Portraiture is really conversation between on either side of the lens. तर त्यांची ओळख असणं की त्यांच्याशी एक कॉन्व्हर्सेशन करणं आय थिंक इज व्हेरी इम्पॉर्टंट. त्याच्यातनं तुम्ही पर्सनॅलिटी बाहेर काढू शकता. तुम्ही एक सॉफ्ट फोकस टेक्निक डेव्हलप केली, त्याच्याबद्दल सॉफ्ट फोकस टेक्निक का डेव्हलप केली, कारण त्यावेळेला फोटो रिटचिंग नव्हतं. आणि आता काय ॲडो फोटोशॉपवरती तुम्ही सगळ्यांचे केस काढता, तुमची केसाचा रंग बदलता, कपड्यांचा रंग बदलता, त्याच्यावरती तुमच्या तोंडावरती पिंपल्स असतील तर त्या फटकन जातात. पण त्यावेळेला तसं काही नव्हतं. आणि ट्रान्सपरन्सी रिटचिंग वॉज सो हायली डिफिकल्ट. आणि त्याच्याकरता तुम्हाला एक ट्रान्सपरन्सी जर 35 किंवा 120 मग तुम्ही 8x10 एनलार्ज करून त्याच्यावरती सॉल्वंट्स अँड रेझिननी साफ करा, एक्स्ट्रीमली एक्सपेन्सिव्ह. मॅगझिन्स कुडंट अफोर्ड. मॅगझिन आत्तासुद्धा जर ट्रान्सपरन्सीज असतील तर ते रिटच करत नाही. पण त्यावेळेला पण व्हॉट डू यू डू देन, हाऊ डू यू मेक देम लुक गुड. द सॉफ्ट फोकस इज नॉट समथिंग दॅट आय डिस्कवर्ड ऑर इन्व्हेंटेड. आय जस्ट रिमेंबर्ड की पूर्वी गॉज वापरायचे कॅमेराजवरती. काय तुम्ही कुठचंही बघा, ग्रीटा गार्बोची फिल्म बघा किंवा कॅथरीन हेबर्न, एलिझाबेथ टेलर, क्लोजअप आले कशाला. गुरुदत्तच्या सगळ्या फिल्ममध्ये वहिदा रहमानचे फॅन्टॅस्टिक क्लोजअप्स आहेत, कारण द मोमेंट क्लोजअप आल्यानंतर ही इज टू पुट गॉज. त्याच्याने एक एक ग्लो येतो, एक स्प्रेड येतो. आय जस्ट डिड दॅट. आणि त्यात पण अर्थात मग तुमचं लाईटिंगवरती मास्टरी पाहिजे, कारण तुम्ही जर चुकून एका तऱ्हेने लाईट केलं तर उलट तुमचे फ्लॉज आहेत ते जास्त दिसतील विथ अ सॉफ्टी. ते सुद्धा झालेलं आहे माझ्या, म्हणजे चुकून काय वेळेला. तर म्हणून फर्स्ट अँड फॉरमोस्ट प्लीज लर्न युअर टेक्निक. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही काय, मग तुम्ही सॉफ्ट फोकस वापरा, नाही तर मग तुम्ही ॲडो फोटोशॉप. पण मला वाटतं की ॲडो फोटोशॉप किंवा कुठच्याही टेक्निक ज्या आहेत त्या सोप्या आहेत, तर तुम्हाला वापरता येतील. आणि काय टेक्निशियनचं फारच छान आहेत जे पिक्चर्स खूप इम्प्रूव्ह करू शकतील. पण मग देन आर यू अ फोटोग्राफर ऑर आर यू अ क्लिकर. मग कसं तसं क्लिक कोणीही करू शकेल. मला माहिती आहे लहान लहान मुलं त्यांना काय अतिशय इंटरेस्टिंग वाटतं ते जे त्यांच्या सेलफोनवरती काढतात. मी आता कितीतरी गेले 3 वर्ष मी एका पब्लिकेशनच्या पुण्यात आय एम अ जज फॉर द कॉन्टेस्ट. आणि आउटस्टँडिंग वर्क, ऑल फ्रॉम ॲमेचर्स, नॉट फ्रॉम प्रोफेशनल्स. आणि त्याच्यामध्ये मोबाईलची पिक्चर सगळ्यात चांगली असतात. इट्स स्ट्रेंज, कारण you see something, you take a mobile, you just click it. Technically not good. Enlargement नाही होऊ शकत, पण क्वालिटी फार छान, कारण कल्पना आली. इट्स
डिजिटल इज व्हेरी गुड की तुम्हाला कल्पना आली नाही तर पूर्वी तुमचा बॉक्स कॅमेरा काढा मग तो प्रोसेसिंगला द्या ती फिल्म मग ती अरे पण मी ते कॅपच काढायला विसरलो अरे माझं ॲपरेचरच चुकलं हे व्हायचं आमच्या प्रोफेशनल बरोबर व्हायचं इथं म्हणजे काय तुम्ही शूट करता फटकन तुम्हाला रिझल्ट मिळतात तो एक ॲडव्हान्टेज आहे पण डोंट टेक ॲडव्हान्टेज ऑफ दी ॲडव्हान्टेज म्हणजे जस्ट बिकॉज तुमच्याकडे एक सुविधा आहे जी अतिशय सोपी आहे त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्याचा इतका उपयोग करायचा की कुठे ना कुठेतरी ते तुम्हाला कंट्रोल करतं तुम्ही त्याला कंट्रोल करू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं जे अगोदरचा फिल्म रोल होते त्याच्यामध्ये लाईक वन शॉट यू हॅव टू बी परफेक्ट नाहीतर खूप खर्चिक असायचं आणि आता असं काय नाही फिल्म्स त्यावेळेला आम्ही भरपूर वापरायचो समटाईम्स कॅम्पेन्स डिडंट मॅटर लिरिलसारख्या कॅम्पेनमध्ये गर्ल इज इन द वॉटरफॉल यू डोंट नो ते पाणी तिच्या तोंडावर आहे की ते पाणी तिच्या अंगाच्या मागे आहे का ते इट्स ऑन अ हेअर आम्हाला खूप शूट करायला लागायचं पण मला असं वाटतं की फिल्मच्या वेळेला आय थिंक टेक्निक आम्ही समजून घेतली म्हणून आम्हाला कमी काम करायला लागलं आणि वी यूज टू मेक शुअर दॅट सगळे एलिमेंट्स बरोबर आहेत मेकअप बरोबर आहे लाईट बरोबर आहे कलर्स बरोबर आहेत सगळं आणि अँगलबद्दल आम्ही विचार करायचो आता मला वाटतं की भरपूर लोक ते सेटवरती येतात नंतर विचार करायला लागतात म्हणून मग त्यांना जरा टिप्पल काम करून मग त्यांना एक ओके पिक्चर मिळतं विच दे रिटच अँड दे हाईट मी विच इज ऑल राईट आता कोणीही फोटो काढू शकतं पण त्याच्यामध्ये सुधारणा करून तुम्ही तुमचा दर्जा आणखीन वर घेऊन जा आता फोटोग्राफी प्रोफेशनल फोटोग्राफर्सकडनं सुद्धा जास्त एक्सपेक्टेड आहे कारण कॅमेरा इज डुईंग सो मच ऑफ द वर्क मग तुमचं कॉन्ट्रीब्युशन काय म्हणूनच म्हणतोय की तुम्ही एड्स किंवा सपोर्ट सिस्टम्स त्याच्यावरती तुम्ही डिपेंड होऊ शकत नाही that they use them to enhance the picture, not to remake the picture. तुम्ही आता फिल्म्सबद्दल बोललात म्हणून एक विचारते फिल्म्समध्ये सुद्धा फोटोग्राफरचा रोल असतो पण जेव्हा ते फिल्म रिलीज होतं तेव्हा आम्हाला कुठे स्टील फोटोग्राफ्स नाही दिसत तो फोटोग्राफरचा फिल्म्समध्ये काय रोल असतो काय करतो एक्झॅक्टली तसं विचार केलं तर हाऊ इम्पॉर्टंट इज द कॅमेरामॅन इन फिल्म्स कारण इट्स द रायटर जो लिहितो द ॲक्टर्स हू परफॉर्म आणि द डिरेक्टर्स टेलिंग दम व्हॉट टू डू परंतु आत्ता तुम्हाला DOP म्हणजे डिरेक्टर ऑफ फोटोग्राफी त्याचं इम्पॉर्टन्स कळायला लागलं कारण स्वेन निक्विस्ट सारखे जे ग्रेट कॅमेरामन होते ज्यांनी इंगमार बर्गमन काम केलं ते कॉन्ट्रीब्यूट करायचे म्हणजे डायरेक्टर बरोबर बसून त्याला सांगायचे की नको हे तुला करायचं ना मग मला अशा तऱ्हेने करून दे आजकाल लोक इन्क्लूड करतात एका कॅमेरामनला त्याला सबंध स्क्रिप्ट समजवतात त्याला कम्प्लीट शॉर्ट ब्रेकडाऊन देतात आणि नंतर ते कॅमेरामॅनला सांगतात ना व्हॉट विल यू डू मग तो त्याच्यामध्ये काय ही पुट्स हिज इनपुट नॉट ओनली कॅमेरामॅन आजकाल साऊंड डिझायनिंग सुद्धा झालेलं आहे इट्स व्हेरी व्हेरी साऊंड म्हणजे नॉट जस्ट द बॅकग्राऊंड म्युझिक पण ॲम्बियंट साऊंड किती ॲड होतं आणि एस्पेशली वेन यू डुईंग लाईव्ह साऊंड तर ह्या सगळ्या मी तेच आय एम कमिंग टू द सेम थिंग तुम्ही ते वेगवेगळे करून तुम्ही जॉईन करा नाही तर तुम्ही ॲट द सेम टाईम करा इट इज अ जॉईंट एफर्ट अँड फॉर अ जॉईंट एफर्ट द मोर एक्सपिरियन्स की द मोर लर्नेड यू आर मला वाटतं की ते प्रॉडक्ट जरा जास्त चांगलं होतं आता एव्हरीबडी तुमच्याकडनं फोटो काढून घ्यायला इच्छुक असतात आपला पोर्ट्रेट रेडी करायला अशी कोणीतरी जी आहे किंवा होती ॲक्ट्रेस किंवा ॲक्टर ज्यांचं तुम्हाला इच्छा आहे की फोटो काढण्याची किंवा इच्छा होती जे आमच्या अगोदरचे वेल आता अगोदरचे काय मला वाटतं की नर्गिस वॉज वन ग्रेट पर्सन मला ॲटलिस्ट मला नूतन त्यांच्याबरोबर त्यांच्या शेवटच्या दिवसात का असे ना एक काढायला निदान एक संधी मिळाली एक नाही बरं 2-4 संधी मिळाल्या पण आय वुड हॅव लव्ह टू शूट नर्गिस आय वुड हॅव लव्ह टू शूट मीना कुमारी आणि आता रिसेंटली जे कोणी शिकतात फोटोग्राफी इवन मी फोटोग्राफी केली बेसिक मी शिकले पण काय असतं 1 वर्ष झालं शिकल्यावर लगेच एक्झिबिशन सुरू करतात पण तुम्ही तसं नाही केलं ऑलमोस्ट आफ्टर 20 इयर्स 2000 आणि इथे कला अकॅडमीमध्ये माझं झालं ते 2001 मध्ये मे 1 मे येस माय गॉड येस yesterday that's right
1 मेला 10 दिवस होतं, 8 दिवस होतं. ओके. तर नो हाऊ कॅन यू बाबा, तुमचं म्हणजे विविधता दाखवायला पाहिजे. अँड दे मस्ट बी अ बॉडी ऑफ वर्क. यू कॅन जस्ट हॅव एन एक्झिबिशन ऑफ 25 फोटोग्राफ्स. दॅट इज म्हणजे माझा अगदी अगदी आशाताईने हट्ट केला म्हणून मी एक पुण्याला एक एक्झिबिशन केलं 1988 फेब्रुवारीमध्ये. तिथे सुद्धा 90 पिक्चर्स लावली होती मी. ओके. मी कुठेतरी ऐकलं की तुम्हाला ऑपेराचे रेकॉर्ड्स आहेत ते कलेक्ट करायला खूप आवडतात. काय आहे की आपल्या कंट्रीमध्ये तेवढा ऑपेरा होत नाही. पण ऑपेरा इज नॉट अ व्हेरी फॉरेन कॉन्सेप्ट. कारण आपल्या मराठीमध्ये तरी नाट्यसंगीत, मराठी संगीत नाटक हे खूप पॉप्युलर आहे. मला अगदी लहानपणापासून त्याची खूप खूप आवड. आणि जसं तुमचा वय वाढतं तसं तुम्ही जास्त आणखीन शिकत जाता. तुम्हाला तुमचं यू गेट मोर क्युरियस. तुम्ही ॲक्च्युली जाऊन जगात बघता. म्हणजे यू गो अँड सी इट इन लंडन, यू गो अँड सी इट इन न्यूयॉर्क, यू गो अँड सी इट इन पॅरिस ऑर इन बायरॉईट, कुठे वेगवेगळ्या ठिकाणी. मग तुमचं आणखीन वाढतं. आणि नंतर मग तुम्ही कलेक्ट करायला लागता. कारण तुमच्या देशात, तुमच्या शहरामध्ये ते होत नाही आहे. अँड देन यू कलेक्ट. तर माझ्याकडे आता जवळजवळ माझ्या आवडत्या ऑपेराचं चांगलं कलेक्शन इवन ऑन DVD. ओके. पण इट्स लवली. कारण आणि मला कॉन्सर्ट्स खूप आवडतात. कारण कॉन्सर्ट्समध्ये एक स्पॉन्टेनिटी असते. तुमच्या आता अपकमिंग काही प्रोजेक्ट्स आहेत का स्पेशल आम्हाला जे काही बघायला मिळेल? हो, माझं एक मराठी पुस्तक येतं आहे विच शुड कम आउट जूनच्या अखेरपर्यंत. ओके. अबाउट फोटोग्राफी? नो, त्याच्यामध्ये मी 68 पर्सनॅलिटीजने घेतले हू आय लाईक. ओके. आणि ज्यांच्याबरोबर मी बराच वेळ त्यांना मी ओळखतो की म्हणजे नुसतं एकदा किंवा दोनदा भेटून त्यांचे फोटो काढलेले अशी माणसं नाही आहेत. ज्यांच्याबद्दल मी काहीतरी म्हणू शकीन, ज्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल, त्यांच्या कलेबद्दल किंवा त्यांच्या काही, म्हणजे there are people like J.R.D. Tata in the book, or there are people like Sam Manekshaw, जे मला कुरूरला भेटायचे, आमचे आपले फील्ड मार्शल. तसे सरीची सुद्धा माणसं आहेत. सो इट्स गोइंग टू बी अ बिग फॅट कॉफी टेबल बुक. ओके. विच इज अबाउट 350 पानं आहेत. आणि 300 पिक्चर्स सुद्धा आहेत. म्हणजे आम्हाला खूप काही बघायला मिळेल. तुम्ही आधी बघा नंतर वाचा, की आधी वाचा नंतर बघा? दोन्ही एक बरोबर करू. मला वाटतं आमच्या व्ह्युअर्सना हे जाणून घ्यायला खूप आवडेल. तुमचा एक लिंक आहे जो तुमच्या गोव्याला लिंक आहे, तुमचा रूट, त्याच्याबद्दल थोडं सांगा. आमच्या व्ह्युअर्सना नक्की खूप आवडेल. गोव्याला लिंक म्हणजे खरं म्हटलं तर आता असं म्हणतात की आमची फॅमिली जवळजवळ 300 वर्ष तर कोकणातही नव्हती. ती कोल्हापूर किंवा पुण्याच्या बाजूला होते. गेले 125 वर्ष मुंबईतच आहे. पण आमचे रूट सगळे कोकणात आणि गोव्यातच आहेत. कारण आमचं कुलदैवत मंगेशी, शांतादुर्गा आणि महालक्ष्मी हे सगळं गोव्यातच आहे. आणि कुठे ना कुठेतरी एक कला जी असते ते एका लहानशा कंट्रीज म्हणायला हरकत नाही. गोवा वॉज अ कंट्री बिफोर इंडिपेंडन्स. मला वाटतं की त्यांनी इतके डॉक्टर्स दिलेत, इतके चांगले टेक्निशियन दिलेत, आणि द हायेस्ट नंबर ऑफ सिंगर्स अँड म्युझिशियन्स. म्हणजे कुठे ना कुठेतरी कला इथे दडलेली आहे. कुठे ना कुठेतरी देर इज अ काइंड ऑफ अ गोवा कनेक्शन. इट डझंट रिअली मीन की तुम्ही एका पर्टिक्युलर कम्युनिटी किंवा एका कास्टचे आहात. आय थिंक इट्स दी ॲटमॉस्फिअर, इट्स दी आउटलुक. आणि आता थोडेसे रॅपिड फायर क्वेश्चन्स टाईप. जर फोटोग्राफी किंवा हे जे आर्ट फील्ड नसतं तर काय केलं असतं? मी म्युझिकमध्ये शिरलो असतं, काहीतरी केलं असतं म्युझिकमध्ये. पण कुठेतरी आर्टमध्येच. हो. एक ॲक्ट्रेस, इंडियन फिल्ममधली एक ॲक्ट्रेस ज्यांचं तुम्हाला ॲज अ फोटोग्राफर वाटतं की शी हॅज लवली फीचर्स? आता मला वाटतं दॅट्स प्रिटी ऑब्वियस ना. माधुरीसारखं कोणी झालं आहे का इन टर्म्स ऑफ परफॉर्मन्स, इन टर्म्स ऑफ डान्सिंग, इन टर्म्स ऑफ सेन्सिटिव्हिटी, इन टर्म्स ऑफ ब्युटी, इन टर्म्स ऑफ व्हर्सटॅलिटीसुद्धा, विविधता खूपच आहे. मज्जा यायची तिच्याबरोबर काम करायला. आणि आजपर्यंत तुम्ही एवढे शूट्स केलेत, एवढ्या लोकांबरोबर काम केलं आहे, विच इज युअर मोस्ट मेमोरेबल वर्क? शक्यच नाही सांगणं. मी तुम्हाला थँक्यू म्हणते. तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला आणि आमच्याशी एवढ्या गप्पा मारल्या. आमच्या व्ह्युअर्सना पण खूप आवडल्या असतील. मी तुम्हाला थँक्यू म्हणते. आमच्यो ह्यो गजाली आमी हांगाच सोंपयता. आमच्यो ह्यो गजाली तुमकां कश्यो लागल्यो, आमचो प्रोग्राम तुमकां आवडटा काय ना आमकां जरूर कळयात. पळयत रावात प्रुडंट मिडिया.